नाचता तोड्या बांधारी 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 बांध
डिप्लोमा यू आर अंडर ए हार्ट आणि पोट मिस्टेक काय कोण काचरियो करून काय ना ते सांगू ते एक पुलिसा तिंगा मोडगो पितू बारके गो आणि स्टॉप दाखयता अशें बोर्ड दाखयता गो वचपाचें आनी मागीर रावपाचें ती सोय बायले पुलीस तू पडचेची सेवा करचे म्हणजे हांगा लोकांक पटयता मस्तरेमध्ये हिस्ट्री मुगलीच मध्ये घेऊन चरियो करता मॅडम हांव सांगत ते आयलो विचार पडो डिप्लोमा यू आर अंडर चल तर या माझ्या सगळ्यांना चल तर या रे माझ्या सगळ्यांना अरे या रे अरे या रे किती आहे ना मुंगे बुट्टो पैतो लेनो टीव्हीचे फुगडी किती हा बटरफ्लाय असतो अरे हागो किती तू येऊ पालेट किती जातो येऊ पालेट किती जातो हा मोची कायनेटिक बॉम्ब पडली कायनेटिक बॉम्ब पडली आणि तू किती येऊ पालेट चालतो मोची कायनेटिक बॉम्ब पडली दोघांनी कायनेटिक बराबर बॉम्ब पडलो होय किती कोण आम्ही एकूच कायनेटिक करायला अगो एक कायनेटिकाची एक सांगू जाय ना हा एक बंद पडी करते तो स्टार्ट हा Okay, now I sing a song. Yeah, song. Okay. Bogleros cadu येना माशे ताच्या फाटल्यान तो येता दिदवा तो बेडाच्या या छुई मोठा खाता तू काजरा रोज काढू ना भाई आज birthday. birthday celebrate होत आहे नो Yeah, your girlfriend birthday. Don't worry. Just pray. I'll sing one song for you. Okay? Take it this mic. Okay. Take it this mic. Okay? Come on! This puja zolmato, this wode gosheto. Happy birthday, Muron, uras kota tuzo. Hello? Inspector Bernard, Hello? Inspector Bernard, Yes? organ वाजित राव, organaत बोंब आसा, बंद केल्यार फुट्टलो. organaत बोंब आसा, बंद केल्यार फुट्टलो वाजोईत राव. मुझे पकड़ करू शकता है ऑर्गन आंबो आणि आय आत काळ्या मी आजही तर होती आत काळ्या होतोय Piti काळी जे जाता दिदिल्ल्यातले दगडो ना बघून तुझो उगडास म्हाका येता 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 आता स्टार्ट करीत राहे आणि एक नंबर माझ्या काही बरे बेळये वाजता म्हाका येनाचो दिसता चेडू मारे चेडे नाचता सायबा खुशी पोये नाचता आगोदे तुका नाका आगोदे तुका नाका
मायेचो दीस कारण आयज हे दोन आत्मे एक जाल्यात आत्मे तुका त्या मार दिसले की नाही ओय आलमा हेडते दिसली अरे काल मसाले रेस आमची हेबडाय करून येला ओय कोण करपा रे ना खुशाल आज आम चलो खुशाल हितू खुशाल मुगे जिविता हांव केत नाही खुशाल जावन आज काजार जा हांव हितू खुशाल आणि माका हनीमून जाय मुट्टो ओय हुई ओय इराका या इराका ए जेव्हा तू पहिले सांग तो इराका होच्या ना साहेबा तिंगा बॉम्बी गन केस्ता बताई हुई रे लासून माताई हुई रे जगटाई हुई मागे आपले कोण जातो मागे सांगलो सदाम झाल्या मागे कित कोता माग तेसलो जायो पहिले तू कोण येतो आती बोंबुगे दिलो ना मागे इराका होच्या ना का बांगलादेश होच्या साहेब ना माग इराका बांगलादेश होच्या ना माग इराका बांगलादेश ना माग इराका बांगलादेश तू आज विषय कसं दिसतो असं खाना का बोले सांग एक काम करी हांव इराका हनीमून आयला तू बांगलादेश आवस किरे अरे एश कोकी चालतो रे चोत्राय मागता अकल नवऱ्यामध्ये डिस्कशन चलता ते बंद करू नवऱ्याक हानिमुनाक वचपाक टाइम ना जाल्यार ताचे सांगाताक हानिमुनाक हांव येता होयता होई माड्रासू होईत रे आणि कसं स्वतः बेगीन इंस्टाग्राम आज तुमच्या काजारात दिसाल दोन उतरा सांगतलो मोलादीक दोन उतरा सगळ्याच्या आवडीचो दुसऱ्याच्या मध्ये फूट घालपी फुटलेल्या ताळ्याचो समाज सेवा सोशल वर्कर NGO APHD गेला पाय होयच माईक घेच का मोठं मिलिटरीच्या भावा बहिणांनो मिलिटरीच्या भावा बहिणांनो अरे मिलिटरी बाबा बोयनालो इनी मिलिटरी आणि किती आता हा मिलिटरी अरे मिलिटरी रे मिलिटरी रे प्रीतीच्या मोठ्याचा मिलिटरी आणि एका कोण आता रे काय मिलिटरीच्या भावा बहिणांनो मुळी मिलिटरीच्या भावा बहिणांनो चेकिंग आज तुमच्या दोघांचो एक क्लोड झालो एक क्लोड अरे एक कोट रे कोण अरे एक करोड कोण एक क्लोड देवान तुमच्या ॲडवोटात बनला हॉलांड नाही तर धक्का गाडी गाडी अरे एक करोड आणि मिलिटरी बाबा बोयना एक ग्रो म्हणला बरो बाबा तू स्टार्ट कर तू कथा तू स्टार्ट कर नमस्कार मला तुमच्या मास्टर दीनानंद मंगेशकर आपल्या माय बाबाचो देवता हे जावन आसा देशातले एक बरेंतले बरे हॉल ताकी निर्मळ करचे खातीर ह्या हॉलान खावपा पिवपाचे वस्तू हाडून सिगरेट बिडी ओडची हे मास्टर दीनानंद मंगेशकर हॉल तुमचे तसे आमचे ताची जतनाय घेवपाक जण एकल्याची जबाबदारी हे सगळे हांव तुमकां लागीं करता मागणें अरे तू कसा हवा हा काय तियात्र हवा रे तू एच तोड थोडा ते म्हणलं बरे कुणची म्हणल्या कोणा काळजीदार घ्यायची आता सारखी मोलादी कुत्र सांगता बरे मी ओकर जाऊन असा एक ओळणी चोरातले चोर ओकर जाऊन असा एक ओळणी चोरातले चोर किती चोरू होय. आणखी चोर रे तुम्ही किया असाय बर्नाडाचे काळीच चोर पहिली फुल माता येतं आणि हो पेसाय बनड जाऊन असा एक बरो मुनीस दुसऱ्याक पावपी दुसऱ्याक आधार करपी आणि तांकां तालाव दिवपी आता
आता तुमच्या एकवटाच्या झाडाक बोजारांनी फोडा दिवची आणि तातूंतले वच कावळ्यांनी हावचे असा अरे तू मागे ब्लूज गाणी ही स्टाईल ऐसा नाही स्टार्ट केला सगळे चढ करपा लागतं ही स्टाईल एसी आले खाटल्यान ही नॉलेज आता आणि तुमचो वेळ तयार करीन असताना आता तुम्ही हानिमूनाक हात घालचो हानिमून आहे खाता आहे पण जाम विस्की नाही ना जानवर तू काय सांगतो या बायला बारी गोची देशी सोया रे आपल्या मधुरा हॉबी याच्याले हानिमून आहे हानिमून या निकोण बोला वाच गेली ते तुम्ही कोई हम हानिमून होते आणि खाऊ पिते कोतेली तू किती होता तू आज बारा किती होता हम हानिमून तू कोण गो हाव सावरासा एक काळोखान सडलेली निर्बळ वस्तुरी त्या मोच्या पुसणार असा ते तुझ्या गोर करायचे फळ काय साऊचे जाता ओ नवरा जावनाचा एक वडलो कोंबो पण हे वस्तुरे गावयपणाचे गरबे सांभाळले ये दोड होळ आहे हेल ना ही होळा कोण आहे रे कोण कावडे खाताय मोठाई कोण आणि की जांभळ खाताय तुई माग मोठेला तो क्या दो पालते बगले को कोण असा करत काय पाप घेऊन कोण मा किती आवडा ना तू कोण ओ क्या दो मारे तू बगले बेटे सापाको अरे करा सोगले एमएलए ब्राझीलात दडलेले तसेच तुझ्या गोरकराक मलेशियात धाडलो ट्रेनिंगाक तोंतूय सुरमाका मेवलो आणि मोजे सोवे नाका जाल्ले ट्रेनिंग करून त्या पुढे ट्रेनिंगाचे फळ पाणी पेट्रोल तुई माग मोठेले हे दोनो गाताने माका आउटसाइड आत कोणी कासाय आता काय टाइम असते त्या टाइमच डाबल पेपर सेकंड पासून ना डायव्हर्स पेपर रेडी म्हणे ना हा डाबल अगेन आत्मा जोइले एक्सक्यूज मी इट कॉपी ना
सूट बट शर्ट you know ना Yeah.